हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर इथे आज आपण खिचडी बनवणार आहोत। मी इथे तांदूळ आणि मुगाची डाळ अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि मुगाची डाळ आपले पाहिजे तेवढे आपण घेऊ शकतो खिचडीसाठी। मी इथे 2 बटाटे कापून घेतले आहेत, एक मोठा टमाटा कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची 4-5 कापून घेतलेला आहे। मी आता पातेल्यामध्ये 2 किंवा 3 पळ्या आपण तेल टाकू आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो। मी ते 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे। तर याच्यामध्ये आता आपण जिरे मोहरी टाकून घेऊयात। मोहरी टाकून घेतली आहे अर्धा चमचा, इथे बघू शकता। आता आपण अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे। इथे बघू शकता आता आपण मोहरी तळून झाली आणि जिरे पण आपले छान परतून झालेले आहे। अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतले, अर्धा चमचा मोहरी। आता आपण एक कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे। कांदा छान असा परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये। आता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे। आता याच्यात आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची। 2-4 हिरव्या मिरच्या आपण अशा कापून घेतलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे। कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण आपण याच्यात टाकून घ्यायचा आहे। आता याच्यात आपण हिरवी मिरची थोडी परतून घ्यायची। तर आता याच्यामध्ये आपण टमाटे टाकून घ्यायचे। टमाटे पण असे छान परतून घ्यायचे। टमाट्याला पण असं छान परतून घ्यायचं आहे। टमाटे पण आपले असे छान परतून झालेलं आहे, इथे बघू शकता। आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची। इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, आवश्यकतेनुसार आपण टाकू शकतो कोथिंबीर। कोथिंबीरला पण असं छान परतून घ्यायचं। आता आपण बटाटे टाकून घ्यायचे। बटाट्याने एक खिचडीला अशी छान चव येते। बटाटे फुलगोबी पण आपण टाकू शकतो याच्यामध्ये। वटाणे असेल तरी आपण टाकले तरी चालतात। इथं माझ्याकडे नाही म्हणून आता बटाटे टाकते। बटाट्याला पण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये। कढीपत्ता असेल तर आपण कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे। बटाट्याला छान असं 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे चांगलं। बटाटे पण आपले छान परतून झालेले आहे। आता याच्यात आपण अर्धा किंवा पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची। इथे आपण हळद टाकून घेतलेली आहे। हळद टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं। त्याच्यानंतर आपण आता इथे मी माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तर मी त्याच्यातच हा 1 चमचा इथे मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घेणार आहे आणि 1 चमचा मी अंबारी मसाला घेणार आहे। एक किंवा 1.5 चमचा तुम्ही लाल तिखट घेऊ शकता। मी ते थोडंसं दीड चमचा थोडं कमी तिखट घेतलेलं आहे। आपण हिरवी मिरची पण टाकलेली म्हणून मी कमी तिखट घेतलेलं आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। आता हे मसाले आपण पूर्ण याच्यात टाकून घ्यायचे। इथे बघू शकता फोडणीमध्येच टाकायचे। 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मी मालवणी मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा मी अंबारी मसाला घेतलेला आहे। हे टाकल्यानंतर असं छान परतून घ्यायचं। इथे बघू शकता अशा पद्धतीने। आता हे मसाले आपले परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं। सगळे मसाले मिक्स होण्यासाठी, सगळं साहित्य एकत्र होण्यासाठी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे। याला थोडं शिजू द्यायचं आहे अशा पद्धतीने। इथे बघू शकता। आता याच्यातच आपण हे थोडेसे, तर हे आता आपण याच्यात टाकून घेणार आहोत या फोडणीमध्ये। इथे बघू शकता मी सगळे तांदूळ आणि डाळ आता ह्या फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे। इथे बघू शकता
आता हे फोडणीत टाकल्यानंतर आपण असं छान मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि याच्यामध्ये आता आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि आपण आता याच्यात तांदूळ आणि डाळ टाकल्यानंतर हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. इथे बघू शकता 1 चमचा मी मीठ टाकून घेते. मी ते अंदाजानुसार मीठ टाकते. मीठ टाकून झाल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता याच्यामध्ये आपण 1 तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ मी टाकलेले हे छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे तांदूळाला आणि डाळीला पण खिचडीसाठी. इथे बघू शकता. आता याच्यात आपण 1 तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. परत याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता 10-15 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीची खूप छान खिचडी तयार होते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 15-20 मिनटं आपले झालेले आहेत. इथं अशी खिचडी आपली छान अशी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. कमी गॅसवर मी नंतर 5 मिनटं शिजवून घेतली. इथे आपली अशी छान खिचडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची खिचडी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.